आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। मित्रांनो, मी आणि सुरेश नेहमीप्रमाणे आम्ही एक अशा नवीन ठिकाणी आले होता का तुम्ही दुबईचा निखिल गार्डन बघितलंच असेल, तर यूट्यूबला व्हिडिओ भरपूर आहेत। तर असा रामबाग नावागाडी आहेत, तर तिकडे माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब उद्यान रामबाग नावागाडी इथे मस्त एक बाग आहे, गार्डन आहे, म्हणजे निखिल गार्डन दुबईचा हुबेहूब तसाच आहे। आपण आता आतमध्ये जाणार आहोत, तर गेटवर आहे आता आपण आतमध्ये जाऊ आणि आतमध्ये पण एक दूसरा एक गेट है सेकंड। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। मित्रांनो, गार्डनमध्ये एंट्री केले नाही, इथे बघू शकता तुम्ही भरपूर अशा सेल्फी पॉईंट्स वगैरे बनवलेले आहेत। आणि आता आपण हळूहळू जाऊ आतमध्ये। एकदम फुलांची वगैरे झाडं इथे भरपूर आहेत। हबीबी कम टू दुबई दुबई आणि निखिल बहुत बड़ा ही बहुत निखिल गार्डन दुबई। आतमध्ये आल्यावर बाजूला मस्त पालने वगैरे आहेत आणि समोरच तलाव आहे, तर तलाव पण तुम्हाला दाखवणार आहे मी। तर आता सुरेशची फोटोशूट चालू झाली आहे, त्याला काय समजतच नाही कोणती रील्स बनवते, तर एकदम एक्साइट झाले। मी मस्त एकदम छोटा तलाव बनवलेला आहे, मासे पण आहेत तल्यामध्ये। आणि आता तिकडे सेल्फी पॉईंट पण आहेत, आम्ही तिकडेच जाऊ आता सेल्फी पॉईंट जवळ। मित्रांनो, इथे एक लववाल्या कुंड्यांचा पॉईंट आहे, एकदम लाईटी वगैरे लावल्यात, भारी आहे। आता मी पण आतमध्ये जातो त्याचे, तर मी जा रहा हूं अंदर, मी चाललो आतमध्ये, तुम्ही पण या। मित्रांनो, आम्ही आतमध्ये चाललेले आहे, हे सगळे लव आहे फक्त। शूटला एक नंबर आहे, सेम तसा एक नंबर भारी नजर आहे। भरपूर अशा लववाल्या कुंड्या आहेत, तुम्ही पाहू शकता किती लववाल्या कुंड्या, ज्याचं प्रेम असेल तर त्यांनी। मित्रांनो, एक लाईव्ह इव्हेंटसाठी स्टेज आहे इथे, आणि आम्ही इथं दोघं इथे बसलो येऊन, पब्लिक पण आहे इथे थोडी, आणि समोर बघू शकता तुम्ही स्टेज आहे। जर इथे इव्हेंट चालू असेल लाईव्ह, तर जे गार्डनमध्ये येतात ना फिरण्यासाठी, त्यांच्यासाठी इव्हेंटचा आनंद घेण्यासाठी एक स्टेज बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता। स्टेज पण भारी आहे, स्टेज आहे समोर, आणि बसण्यासाठी ते भारी बनवलेलं आहे। आता आपली मित्रांनो, आम्ही आता पोहोचलोय सेल्फी पॉईंटला, बघू शकता तुम्ही एकदम असं।
समोर इथे आहेत पालणे आणि पालण्यात बसण्यासाठी पण आज आहेत नंबर, कारण संडे असल्यामुळे इथे भरपूर लोक फिरण्यासाठी आलेले आहेत ना. आम्ही पण आता पालण्यात बसण्यासाठी जाणार आहोत. हा तर उत्सुकच आहे पालण्यामध्ये बसायला. पालना आणि मी पण आता जाणार आहे पालण्यामध्ये बसायला. तर नंबर लावावा लागेल आम्हाला पण. मित्रांनो इथे पालना आहे, तर पालण्यामध्ये बसल्यावर थोडं एन्जॉय घेतो, मज्जा घेतो पालण्यामध्ये बसून. आणि फ्री आहे, पण जास्त पब्लिक असल्यामुळे नंबर लावावं लागतात. आम्हाला पण नंबर लावायला लागला. आज संडे म्हणून जास्त गर्दी आहे खूपच. आणि मस्त भारी वाटतं एकदम. बघू शकता तुम्ही. काळा चष्मा मस्त पालण्याचा आनंद घेतात सर्व माणसं. आणि आम्ही पण पालण्याचा आनंद घेतोय. एकदम शांत वाटलं दर्शन घेऊन. पटकन दिया बस. मित्रांनो पूर्ण रामबाग आम्ही फिरलो. एकदम भारी वाटला. फोटोशूट केली, एकदम भारी होता. आणि फोटोशूट केले आम्ही, मस्त वाटला. पूर्ण ते शॉवर बिवर आहेत ते एकदम कारंजे वगैरे भारी आहे. आणि सेल्फी पॉईंट पण एक नंबरच आहे तिथं बघण्यासाठी. फोटोशूटसाठी पण भारी आहे. तुम्ही जर येणार असाल तर रात्रीचेच या, कारण रात्रीचे एकदम लायटिंग वगैरे इथे भारी आहे आणि बघायला पण भारी वाटतं. थोडं मंदिर पण आहे तिकडं. मंदिरमध्ये गेलो, दर्शन वगैरे घेतला. तर आजची व्हिडिओ पण इथेच थांबूया मित्रांनो. व्हिडिओ आवडली तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. थँक्यू.